येस आज हांव रेडी मॅग्नेटो रेडी आमी एक फेमस आहे मॅग्नेटो अरे बस 8 घंटा बसतात मुलगी जाऊन यामुळे ऐकून मुझो फ्रेंड आलो नवीन अण्णा तो तसे आम्ही बसण्यासाठी सॉरी नवीन अण्णा सेलिब्रिटी असा सेलिब्रिटी Christmas atmosphere start झालं तुम्ही जर करून and his team and we wish this आज आमचे जेवण बाय थँक्यू फॉर इन्व्हायटिंग हे मॅग्नेटो बंद केलंय हां आज आम्ही काही यायचे कोडिया कोडियाळचे राव कोडियाळ काल मागे सांग्या वय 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 1 मिनिट रे पुरा बंद करता मागे गडगड आहे नाही यार वय सुमा येस आज हांव रेडी मॅग्नेटो रेडी आमी एक फेमस आहे मॅग्नेटो कोडियाळले कोडियाळ विजय वय विजय बैसारल्या पूण काय लायक कित्याक ते आमी तुमकां मागीर सांगता पूण 2 कामां घाला सेट तू सांग किती ते लालबाग देवण बसले रिक्षा इस्लाम गॅलरी मॅग्नेटो आता बस 8 घंटा बसतात मुलगी जाऊन यामुळे ऐकून आता बस दाटून म्हाका म्हणलें मुलगी जावन या म्हणून मुजो फ्रेंड आलो नवीन अण्णा तो तसे आम्ही बसण्यासाठी सॉरी दॅट आय लव्ह यू म्हाका काही ना रेड जाल्यार पाटी म्हणजे सीधा बसले प्रोग्रेस कॅन्सल कुठला गेट 20 रुपये आता मी याच्या गेम होते फर्स्ट लोकेशन एक सेलिब्रिटी असा सेलिब्रिटी कळवून आमच्या मुखल्या पैसे आम्ही आता काही बोलूया लोकेशन सांगूंक ना पूण आमी एका सेलिब्रिटी मेळूंक आयल्या पळया हॅलो नमस्कार हे काल तशें पुरो कार्ड थँक्यू मॅम थँक्यू सो मच हेरा मॅम ओके लेटर बाय बरें करो मेळया ग्रासियस ऑल द बेस्ट Gracias. कंग्रॅच्युलेशन्स पुराकी arigato arigato ಸಾಮ arigato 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 ಅದು ಕಟ್ ಮಾಡಿ ಓಕೆ बाय यस फायनली आम्ही सेलिब्रिटी मेळोन जाले मॅग्नेटो काय म्हणटाय हांव काय म्हणा वाटेर पळोवन वच म्हणटा मागीर हांगा वय वडोली चूरू नाचल्या रिक्षा तेपोंदा पडतो आतां रोडा मध्ये आहे मांगा आता वय येतो रोडामध्ये सोडून येतात लॉकर सो आता आम्ही एका इव्हेंटा बेसारल्या हांव आनी मॅग्नेटो केक मिक्स सो आता मी केक मिक्स करूंक बेसारल्या रोशो हट आम्ही पावल्या since 17 centuries it has come all the way to this particular era and today we are here at the Roshow Hut. Mr. Gavin Rodriguez, Melvin sir, Avil Bhai आणि आमच्या समेसनच्या मोगाच्या आपोवण्या पाळोद्यो. So many content creators and influencers are here, people from Dijibal family and all our well-wishers. A warm welcome to you all. कंडिशन आमकां वरतो सोडतोस जें कितें आज आमी सुरवात करता तेणी जाय की नातालांचो संभ्रम अर्थबरीत रितीन and the entire family here and bless all their friends, relatives and well-wishers. Thank you all. Already, November and
क्रिसमस एटमॉस्फियर स्टार्ट जाता. तुम्ही जर तर युरोपाक आनी अमेरिकाक आनी कुठे गेले जाल्यार ते So we are unveiling two things here. First, we'll start with the link of this website for the Roshow Hut. Through this, people across the country can place an order, and within 3 days, the order will reach to their respective places. Can we have a round of applause for Gavin and his team? Year by year, his business is expanding. Thank you. That's the first task for you, the guests. Put your hands together, ladies and gentlemen. This is how we support Gavin and his team, and we wish this Roshow Hut family. So once our guests are done with this cake mixing ceremony, then all of us will get a chance. Dry fruits will be soaked in the rum and they'll be kept for 1 month. And out of the same stuff, the cakes will be made out. काही एक धर्माचे वारे मिळतात ते येळे इतकं आज आमचे जेवण आमचे जेवण तुझ्या काटा प्लीज. Yes, Gavin. Bye. Thank you for inviting. All the best. Thank you. We are landed. किन्नी गोडी लँड झाल्या आणि कराया पुरा गाडी पुरा भिजल्या. पाऊस आयला ना या ओके आणि आम्ही घरा मिळल्या ओके बाय. ब्लॉग काढणार मोबाईल 0 आयफोन कण गेल्यार येतला आपले तिथल्या कण गपार. थँक्यू फॉर वॉचिंग. देव बरें करूं.